मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण फोडणीचा मसाले भात कसा बनवायचा ते बघतोय। फोडणीचा भात कसा बनवायचा ते पाहिलंय, कांदे पोहे बनवतो तसा, पण ते खाऊन खाऊनही कंटाळा येतो। तर मग त्याला थोडासा ट्विस्ट आणि तो मस्त असा झणझणीत आणि मसालेदार कसा करायचा ते आज आपण बघतोय। तर यासाठी माझ्याच तोंडाला पाणी सुटले। तर सगळ्यात आधी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं। तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक 2 ते 3 कच्चे शेंगदाणे घालायचे, मिक्स करायचे आणि शेंगदाण्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे। आणि शेंगदाण्याला व्यवस्थित खरपूस असा रंग आला की ते काढून घ्यायचे, कढईतून एका छोट्या सेपरेट डिश मध्ये काढून घ्यायचे। नंतर गार्निशिंग साठी हे शेंगदाणे खूप उपयोगी पडतात आणि त्याचा क्रंच आहे तो जबरदस्त लागतो। पोहे असो, उपमा असो, भाताचा प्रकार असो, फोडणीची पोळी असो, त्यामध्ये असे जर तळलेले शेंगदाणे घालून खाल्लं ना त्याची चव अफलातून येते। आता शेंगदाणे बाजूला काढून झाले की त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि फोडणी कशी खमंग बसली पाहिजे। मोहरी मस्त तडतडली पाहिजे। मोहरी तडतडली की मग अर्धा चमचा जिरं घालायचं। जिरं पण कसं झालं पाहिजे, जिरं पण मस्त फुललं पाहिजे। मोहरी तडतडली, जिरं फुललं की यामध्ये एक पाव चमचा हिंग घालायचं। हिंगही मस्त फुललं पाहिजे, ते गरजेचं आहे। त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आणि ती पण मस्त तडतडली पाहिजे। आणि मग त्यामध्ये 1 कप 1.5 कप तुम्हाला आवडीप्रमाणे बारीक चिरलेला कांदा घालायचा। फोडणीमध्ये कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकसारखा परतून घ्यायचा, हलवून घ्यायचा। फोडणीचं कोटिंग कांद्याला बेसिकली आलं पाहिजे आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपण हा परतून घेतोय। आता कांदा व्यवस्थित परतून झाला की यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा 1 चमचाभर। मधुराज रेसिपीचा कांदा लसूण घालते मी, तोच वापरला पाहिजे असं काही नाही। रेसिपी दिली आहे ती रेसिपी फॉलो करून बनवून तो वापरला तरी चालेल। हा वापरायचा असेल तर लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ऑर्डर करू शकता। आणि येस, आपल्या वीकली कॉन्टेस्ट असतात त्याही चालू आहेत। त्यासाठी काय करायचं, तुम्ही हे मसाले ऑर्डर करून त्याचा ऑर्डर नंबर आम्हाला मेल करू शकता आणि त्यातले जे लकी विनर्स असतात त्यांना पुस्तक मिळतं मधुराज रेसिपीचं, सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला। येस, सो केलं ऑर्डर तर ऑर्डर नंबर जरूर कळवा। आता कांदा लसूण मसाला झाला की यामध्ये लाल तिखट घालायचं, बेडगी मिरची पावडर घालते कारण रंग सुरेख येतो। पदार्थ कुठलाही पदार्थ आहे ना आपण आधी डोळ्याने खात असतो असं मला वाटतं। रंग छान आला, सुरेख आला की तो आपोआप टेम्पटिंग होतो आणि खायची इच्छा होते, म्हणून मी बेडगी मिरची वापरते। आता हे मसाले कांद्याबरोबर व्यवस्थित मिसळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे। आता यामध्ये 2 कप शिळा भात असेल तो भात घालायचा, सुट्टा करून घालायचा ऑफकोर्स, आणि मीठ घालायचं चवीपुरतं। भात शिजवताना मीठ घातलं असेल तर थोडंसं बेताने मीठ घालायचं, नाहीतर मग भात खारट होईल अर्थातच। आणि हे सगळं एकजीव करायचं। हा जो मसाला कांद्याचा आपण बनवून घेतला मस्त झणझणीत आणि चमचमीत, तो या शिळ्या भाताबरोबर मस्त एकजीव करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा, वाफळून घ्यायचा, परतून घ्यायचा, झाकण ठेवायचं आणि एक 4 ते 5 मिनिट मस्त वाफ काढून घ्यायची। म्हणजे त्या मसाल्याची चव आहे ना अशी उतरते ना त्या पदार्थामध्ये, त्यामुळे मस्त वाफवून घेणं ही खूप गरजेची स्टेप आहे। प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना, मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। 5 मिनिट वाफवून झालं की झाकण काढायचं, त्यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं अर्थातच। मस्त वाफाळलेला फोडणीचा मसाले भात सर्व करताना त्यावर शेंगदाणे घालायचे जे आपण आधी तळून घेतले आहे। हवं तर कोथिंबीर पण भरभरायची, पण अफलातून लागतो हा मसाले भात, फोडणीचा मसाले भात। तोंडाला पाणी सुटलं असेल तर जरूर बनवून बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशाच मसालेदार चमचमीत रेसिपीजसाठी। तर पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी बरोबर। तोवर मस्त रहा, खुश रहा
आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.